शिक्षण महर्षी स्वर्गीय गोविंदरावजी निकम यांच्या जयंती महोत्सवानिमित्त सह्याद्री शिक्षण संस्थेच्या 25 शाळांमधील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी 25 प्रकारचे प्रकल्प मांडून सह्याद्री विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं होतं। हे प्रदर्शन दिनांक 16 आणि 17 जानेवारी असे 2 दिवस स्वर्गीय गोविंदरावजी निकम जयंती महोत्सव कार्यक्रमाच्या ठिकाणी मांडण्यात आलं होतं। त्यामध्ये जंक फूड आरोग्यास हानिकारक असून योग्य आहाराची माहिती देण्यात आली। आगीपासून तात्काळ बचाव यंत्रणा, स्मार्ट एनर्जी सेव्हिंग सिस्टीम, पतंग, नायलॉन मांजा अथवा तत्सम धोक्यांपासून बचाव करणारे हेल्मेट, रेल्वे स्थानकात सहज चालत प्लॅटफॉर्म बदलता येण्यासाठी फोल्डिंग ब्रिज, रोड्स ओव्हरलोड कंट्रोल, सोप्या पद्धतीने गणित आणि भूमिती शिकवणारा बोर्ड अशा विषयांवरती प्रकल्प मांडण्यात आले होते। निकम यांच्या जयंती महोत्सवानिमित्त सह्याद्री शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी इथे एक विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे। त्या प्रदर्शनात मांडलेले विविध स्टॉल्स आहेत, त्यांनी दिलेली विज्ञानविषयक माहिती आहे त्या विद्यार्थ्यांशी आपण बोलूया। माझ्या मॉडेलचे नाव आहे वाहनांच्या वेगापासून विद्युत निर्मिती करणे। जेव्हा एखादी गाडी हायवे क्रॉस करते 40 ते 140च्या स्पीडने, तेव्हा ही शार्प मोटार फिरते। ही शार्प मोटार फिरल्याने ही चकतीसुद्धा फिरते, त्यामुळे डायनोमोमध्ये वीज निर्मिती होते व हे LED बल्ब पेटतात। या विजेचा वापर आपण शाळेमध्ये, हॉस्पिटलमध्ये, रोड लाईटमध्ये व इतर उपकरणांमध्ये वापरू शकतो। एवढेच नव्हे तर ही वीज आपण स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो। एकल मॉडेल पण कंपनीतनं घाणपाणी बाहेर सोडतो, ते नदीत सोडतो, त्या पूर आपत्ती येण्याचे भरपूर हानिकारक असते। ते आपण साठवले तर पाणी अशा प्रक्रियेहून कंदीर शार्क केमिकल पुढे स्वच्छ पाणी बाहेर येते। ते पाणी बाहेर आले आपण औषधविधी करू, त्याच्यावर ते पाणी औषधविधी सक्सेस झाल्यावर ते आपण शेतीसाठी उपयोगी ठरेल। कुठल्या शाळेचं? गोविंदराव निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डे। काय आहे प्रोजेक्ट जरा सांगा। सर, हा प्रोजेक्ट असा आहे की आपण भरपूरशा ठिकाणी जसं मुंबईसारख्या किंवा न्यू दिल्लीसारख्या ठिकाणी पाहतो की आपल्याला ह्या प्लॅटफॉर्मवरतून जर एखाद्या दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती जायचं असेल तर आपल्याला मोठमोठे ब्रिज दिलेले असतात आणि ते ब्रिज क्रॉस करून आपल्याला जायचं असतं आणि त्या ब्रिजवरती जाण्यासाठी जर चढण्याच्या पायऱ्या इथे असतील तर उतरण्याच्या पायऱ्या कुठेतरी या कोपऱ्यामध्ये असतात आणि हे एवढं डिस्टन्स ट्रॅव्हल करण्यामध्ये आपला खूप वेळही जातो आणि कधीकधी आपली ट्रेनसुद्धा मिस होते। आणि हे जे ब्रिज आहेत ते खूप उंच असल्यामुळे त्यांच्या पायऱ्या खूप जास्त असतात आणि त्या पायऱ्या जास्त असल्यामुळे आपण हे सहजासहजी जाऊ शकतो, पण जी वयोवृद्ध माणसं असतात त्यांना ते तेवढं पॉसिबल नसतं की ते तेवढं चढून नंतर मग तिकडे जाऊ शकतील। त्याच्यामुळे आम्ही ह्या प्लॅटफॉर्म टू ह्या प्लॅटफॉर्म लेवलचा एक पॅरलल ब्रिज बनवलेला आहे, जेणेकरून ती वयोवृद्ध माणसं याच्यावरून इझिली पास होऊ शकतील। आता काही मेकॅनिझम प्रॉब्लेममुळे हा थोडासा वरती केलेला आहे, त्याचं ओरिजिनल वर्किंग आहे ते ह्या प्लॅटफॉर्म टू ह्या प्लॅटफॉर्मच्या लेवलचं आहे, म्हणजे ह्या प्लॅटफॉर्मला तो पॅरलेल आहे। आता जेव्हा ट्रेन 10 किलोमीटर अंतरावरती असेल तेव्हा तो फर्स्ट IR सेन्सर ट्रेनला सेन्स करेल। ट्रेन सेन्स झाली की इथे रेल्वे स्टेशनवरती एक बजर वाजेल, बजर वाजला सिक्युरिटी गार्ड्सला तो एक बजर अलर्ट म्हणून असेल आणि ते मग इथल्या जे लोक ये जा करत असतील त्यांना एकतर मागे तरी नेतील किंवा पुढे तरी नेतील। त्यानंतर एका ठराविक डिस्टन्सवरती आम्ही हा दुसरा IR सेन्सर लावलेला आहे। जेव्हा ह्या IR सेन्सरला ट्रेन सेन्स होईल तेव्हा हा ऑटोमॅटिक रेल्वे ब्रिज मागे येईल। नंतर ही ट्रेन पुढे गेली की हा इथला 3 नंबरचा IR सेन्सर ट्रेनला सेन्स करेल आणि ऑटोमॅटिक हा रेल्वे ब्रिज पुढे येईल। ही कॉन्सेप्ट आपण कोकणसारख्या ठिकाणी वापरू शकतो जिथे ट्रेनची इंटेन्सिटी म्हणजे ट्रेन कमी ये जा होतात आणि मोठमोठ्या म्हणजे एक्सप्रेस येतात त्या पण कमी इंटेन्सिटीमध्ये येतात, या अशा ठिकाणी आपण हे वापरू शकतो। याचा फायदा असा होतो की आपल्याला जास्त खूप कष्ट वगैरे घ्यावे लागत नाही, इकडून इकडे जाण्यासाठी खूप वेळ पण वाचतो आणि जड सामान वगैरे असेल तर इझिली आपण इथून इथे लगेच नेऊ शकतो। थँक्यू। पंप आहे, त्याच्यामध्ये ह्या सोलार पॅनलनी जी ऊर्जा घेऊन ते इथं खाली बॅटरी आहे त्याच्यामध्ये स्टोअर करतं आणि त्याच्यानंतर मग बटन चालू केल्यावर मग पाणी हे इथून शेतात जातं। काय उपयोग याचा? मध्ये आपण इलेक्ट्रिसिटी वाचू शकतो। दिस इज अ मॉडेल ऑफ रोड ओव्हरलोड कंट्रोल सिस्टीम। ह्या मॉडेलमध्ये जेव्हा ज्या ओव्हरलोड गाड्या नसतात त्या इथून अशा आरामात जाऊ शकतात, पण जर ह्याच्यामध्ये लोडेड गाड्या असतात त्यांना इथून जाताना इथे बजर वाजतो आणि मग हे इथनं खाली फाटक खाली पडतं। तर ह्याचा हा मॉडेल आपण ब्रिज तुटतात ते ओव्हरलोड गाड्यामुळे, ते ब्रिजच्या आधी लावायचं, त्याच्यासाठी हा मॉडेल आपण यूज करू शकतो। मॉडेलचं नाव काय? माझ्या मॉडेलचं नाव आहे स्मार्ट एनर्जी सेव्हिंग सिस्टीम अँड स्मार्ट वॉटरिंग सिस्टीम। हे वर्क असं करतं की आता
घरात एखादा अपंग व्यक्ती किंवा कोण असेल तर त्याला उठता बसता येत असेल तर आपण हे ॲटोमॅटिक फॅन कंट्रोलिंग सिस्टीम बनवलेली आहे. जेव्हा टेम्परेचर 25च्या खाली जातं तेव्हा पंखा ॲटोमॅटिकली बंद होतो. जेव्हा टेम्परेचर 30च्या वर जातं तेव्हा फॅनची स्पीड ॲटोमॅटिकली मिडियम होते व 35च्या वर जातं तेव्हा फॅनची स्पीड मॅक्झिमम होऊन हा इथला एक्झॉस्ट फॅन ॲटोमॅटिकली चालू होतो, जेणेकरून आतली गरम उष्णता बाहेर फेकण्यासाठी आम्ही हा एक्झॉस्टचा वापर केलेला आहे. त्यामध्ये तर आम्ही स्मार्ट स्ट्रीट लाईट बनवलेले आहेत. त्या स्मार्ट स्ट्रीट लाईट असं काम करतात की रात्र होतात चालू होतात, पण तिथे एखादा व्यक्ती नसेल तर ते ॲटोमॅटिकली डीम होतात व एखादा तिथे व्यक्ती आला चालत की ते ॲटोमॅटिकली ब्राईट होतात. आता आपण घरातून बाहेर गेलो की आपल्याला झाडांना पाणी घालावे लागते किंवा एखादा व्यक्ती कामाला ठेवायला लागतं की झाडांना पाणी घालायला, तर तो झाडांना पाणी घालेलच का असं आपण बोलतो. काय काय वेळी काय जणं घालत नाहीत झाडांना पाणी, त्यासाठी ॲटोमॅटिक वॉटरिंग सिस्टीम केले. हा सेन्सर आहे, हा सेन्सर मॉइश्चर सेन्स करतो जमिनीतलं. जेव्हा जमिनीतलं मॉइश्चर कमी होतं तेव्हा हा मोटार ॲटोमॅटिकली चालू होते आणि पाणी झाडांना जाते. जेव्हा मातीतलं मॉइश्चर जास्त प्रमाणात होतं तेव्हा ॲटोमॅटिकली पंप बंद होतो व झाडांना पाणी जाणं बंद होतं. काय मॉडेलचं नाव? या मॉडेलचं नाव पतंगाच्या मांजापासून संरक्षण करणारं हेल्मेट. जेव्हा आपण मकर संक्रांती सणाच्या वेळेला पतंग खेळत असतो तेव्हा पतंगाचा मांजा कट होऊन किंवा एखादी तार गाडीवर बसल्यावर आपल्याला कोणत्याही अडथळा होणं, कोणती इजा न होण्यासाठी त्याच्या सेफ्टीसाठी हे हेल्मेट आहे. केली आहे इमर्जन्सी एक्झिट सिस्टम तयार केली आहे. हल्ली ना इमारतींमध्ये आग लागल्यामुळे आर्थिक नुकसान तसेच जीवितहानी होते, तर हे टाळण्यासाठी ही इमर्जन्सी एक्झिट सिस्टीम आहे. सर मध्येच विरार वेस्टला एक घटना घडली होती हॉस्पिटलमध्ये की आग लागल्यामुळे अनेक जीवितहानी झाली होती. जर आमची सिस्टीम असती तिथे तर कदाचित ती हानी थांबली असती. ही कन्सिडर करा की मी काय 4 मजली इमारतीमध्ये राहते आहे, 4थ्या मजल्यावर मी राहते आणि काही दुसऱ्या मजल्यावर काही कारणास्तव आग लागली, तर यावेळेस मी काय करणार? ही सिस्टीम माझ्याकडे असेल तर, कारण मी लिफ्ट व जिन्याचा वापर करू शकत नाही आणि जरी म्हटलं फायर ब्रिगेडला कॉल केला तर तिला येण्यासाठी वेळ लागतो. ही सिस्टीम कशी यूज करायची? आमच्याकडे तो बेल्ट आहे, तो बेल्टचा हुक ह्याला अटॅच करून अशा प्रकारे मी त्या व्यक्तीला खाली उतरवू शकते. तो व्यक्ती कुठपर्यंत गेला हे पाहण्यासाठी आम्ही बहिवक्र मिररचा वापर केला आहे, जेणेकरून मला समजेल तो कुठपर्यंत खाली गेला आहे. अशा प्रकारे मी त्यांना खाली उतरू शकते. जर माझ्या कुटुंबात व्यक्तींची संख्या जास्त असेल तर मी 2 हँडलच्या सहाय्याने त्यांना अगदी सहजरीत्या खाली उतरू शकते. शेवटी उरली मी कशी जाणार? तर आम्ही यासाठी अशी सिस्टीम तयार केली आहे. प्रतिकृती असल्या कारणामुळे आम्ही बॉबिन रोप यूज केली नाही, इथे रशी घेतलेली आहे. ही रशी माझ्या हातात असणार आहे, मी बेल्ट घातला आहे, त्याचं हुक ह्याला अटॅच केलेलं असणार आहे. जशी ही रशी मी वर सोडेन तशी मी खाली जाणार आणि रशी वर जाणार आहे. अशा प्रकारे मी देखील खाली जाणार आहे. त्यानंतर यामध्ये चरण आहे, पहिलं चरण आहे, दुसरं चरण आहे, तिसरं चरण आहे, चौथं चरण आहे. या चरणामध्ये येणारे बिंदू आहेत ते विद्यार्थी आलेखावर दाखवू शकतात. त्यानंतर 2 बिंदूतील अंतर काढायचं असेल तर हे अंतर काढण्यासाठी आपण सूत्राचा उपयोग करू शकतो आणि प्रत्यक्ष या 2 बिंदूतील अंतर कसं काढता येते हे विद्यार्थी अंतर मोजून काढू शकतात. त्यानंतर 2 या समांतर रेषा आहेत आणि समांतर रेषेचा चढ समान असतो हे प्रत्यक्षिकातून विद्यार्थी इथं पाहू शकतात. त्याचबरोबर ही जी उदाहरणं आहेत जी थेरॉटिकली सोडवलेली आहेत पुस्तकात, पण ही प्रॅक्टिकली वर्क आलेख कागदाचा उपयोग करून आलेखवर ही उदाहरणं सोडवलेली आहेत आणि ही गणित विषयामध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्षिकातून हे गणित शिकता येतं. यासाठी हे शैक्षणिक साधन 9वी 10वीसाठी उपयुक्त आहे. इंग्लिश मीडियम स्कूल खेडी चिंचगरी सती. I am very excited to present my project which focus on motivating healthy eating habits among students. Now this project might look very simple, but as we have heard, simple things guide us to solve a major problem. Pizza, burger, we love to eat. Ice cream and pastry, oh what's a treat. It's tasty, it's yummy, but is it neat? Is it a healthy treat to eat? Junk food, I am sure everyone love to eat it. Pizza, burger, fries, pastries. The consumption among children has scientifically increased these days due to marketing. We must have noticed there's always a shop like Chandu Ki Tapri near schools and colleges. Students who don't bring tiffin refer to eating junks. These give rise to obesity, lead of concentrations, stomach ache, laziness and long-term health problem. School have a pivotal role in shaping students' eating habit. Our model has emphasized creating a healthy canteen in school that provide nutritious foods and balanced meal. Here's fruit salad, multigrain bread,
whole wheat pasta, fresh juice, baked sweet potatoes, oats, etc. can be served. Students don't have to go outside if tasty and healthy foods are available in the school. I know students might not like this, but by organization of food tasting events, competition can promote interest. Strictly guidelines should be there to prohibit the sale of junk food in and around the school campus. Students must be aware what they want to be, fit or fat, healthy or unhealthy. This is simple but not easy. For this, we need to make difference together in shaping positive eating habits in students and adults too. Thank you. Healthy food, there are so much vitamins that our body gets will be strong, our bones will strong, our teeth will be strong, and we can fight the many diseases. So that's why healthy food we should eat. ओके, थँक्यू. Thank you. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.